गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आहे सोमवार आणि आज आम्ही सकाळी चाललो आहोत तो म्हणजे मार्केट यार्ड इथे काही फुलांची खरेदी करायला मी मित्रांबरोबर चाललो आहे. तर आज मी तुम्हाला मार्केट यार्ड पुण्याचं कसं आहे त्याच्याबद्दल सगळी माहिती दाखवणार आहे. प्लस मार्केट यार्ड पुण्याचं कसं आहे तेही तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आता आपण जाऊ मार्केट यार्डला माझ्या मित्रासोबत विकीसोबत. तर चला तर आता जाऊ आता मार्केट यार्डला आणि तुम्हाला कसं सकाळचं पुणे आहे काय काय तिथला सगळा भाग आहे तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर लेट्स गो. तर आता आपण मार्केट यार्डच्या जिथे फुलं मिळतात त्या जी एरिया आहे की त्या मार्केटच्या इथे तर तिथे मी आलो आहे पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये तुम्हाला दाखवतो किती गाड्या आहेत तिथे. तर सकाळी सकाळी फुलं खरेदी करण्यासाठी एवढे व्यापारी वर्ग इथे मार्केट यार्डला येतो आणि सकाळी सकाळी इथे ताजी फुलं येतात. तर त्याच्यासाठी लोक इथे जे व्यापारी असतात ते इथे फुलं घेण्यासाठी येतात. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ आणि मी तुम्हाला दाखवतो इथला एरिया कसा आहे, जो फुलांचा बाजार असतो तो कसा असतो आणि कसे व्यापारी तुम्ही इथे बघू शकता. ते सगळे व्यापारी फुलं घेऊन चालले. तर चला आता आज जाऊ, जरा मी तुम्हाला दाखवतो कसं असतं ते. खूप इंटरेस्टेड होणार आहे हे सगळं. तर आणि नवीन माहिती आपल्याला कळेल सगळी पुणे जो फुलांचा मार्केट आहे त्याच्याविषयी. तर फुलांच्या डेकोरेशनसाठी जे काही साहित्य लागतं ते असलं या दुकानांमध्ये आपल्याला मिळतात. ते फुलांचे डेकोरेशन्स किंवा अदरवाइज सगळ्यासाठी सगळं. हमारे इन्हीं का भाव, माल का भाव बहुत कम हो गया ना भैया, जरा सस्ता हो गया, जरा महंगा करने बोलो. ए कैसे आहे जरा हा जाण माझ इकडे 50 स्कॅनिंग चालली. कमीत कमी किती घ्यायला लागतो रे? 1 किलो कसा आहे हा 50 रुपये किलो आहे. प्रत्येक 50 रुपये किलो आहेत का? नाही तिकडे 120 आहे. 120 आहे. कमीत कमी 1 किलो घ्यायला लागतो. 20 रुपये किलो 20 रुपये किलो. जरा ही फुलं कशी आहेत रे? 150 रुपये किलो. आणि कमीत कमी किती घ्यावी लागतात फुलं? 1 किलो घ्यावी लागतात फुलं. आणि कधीपासून मार्केट सुरू होतं? 2-3 वाजता सकाळपासून. म्हणजे प्रत्येक फुलांचा भाव वेगवेगळा आहे आणि डायरेक्ट शेतकऱ्यांच्या इथून डायरेक्ट इथे येतं. ओके.
तर इथे तुम्ही बघू शकता की ती आता ही फुलं बघा किती ताजी आहेत ती पूर्ण ताजी अशी फुलं मार्केटमध्ये येतात आणि सकाळी सकाळी इथे 2-3 वाजल्यापासून इथे मार्केट सुरू होतं. तर पुढे आपण काही बघू मार्केट मधली फुलं. आणि नेहमी आपण डेकोरेशनसाठी जी फुलं वापरली जाते नको घ्या नाही. हे 120 आहे, 100 रुपये लावतो तुम्हाला. 100. तर असंही होतं मार्केट यार्डमधील फुलांचं जे मार्केट आहे ते साधारण या प्रकारे मी तुम्हाला दाखवलं आहे बऱ्यापैकी. साधारण 2-3 वाजता सकाळी हे मार्केट सुरू होतं आणि इथे अशा प्रकारे डायरेक्टली जे टेम्पो आहेत तिथून शेतकऱ्यांचा माल हा साधारण सकाळी 3 वाजल्यापासून इथे सुरुवात होते आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे जे व्यापारी आहेत ते इथे येऊन माल खरेदी करतात त्यांचा. तर तुम्हाला पुणे मार्केट यार्ड हे कसं वाटलं, जे फुलांचं मार्केट आहे कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि फुलांची खरेदी झाल्यावर मी आणि माझा मित्र आम्ही दोघे गेलो ते म्हणजे सदाशिव पेठ येथील सुदामाचे पोहे या ठिकाणी. तेथे उत्तम प्रकारचे दही पोहे हे आम्हा दोघांनाही आवडतात. त्यांचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही मार्केट यार्डमधून थेट गेलो सदाशिव पेठ येथे सुदामाचे पोहे खाण्यासाठी. तर आता आम्ही घेतले दही पोहे. तर दही पोहे खातो, आमचे जे आवडते दही पोहे आहेत ते. आणि मग आपण भेटूच लवकरच ब्लॉगचा एंड करण्यासाठी. चेहरा दाखवा तुमचा. हे आमचे मोठे असतील की सर तो चेहरा दाखवा. माझा मागचा घे. आमचा कॅमेरा तुमच्याकडे आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवलेली पुण्यातील मार्केट यार्ड येथील फुलांचा बाजार हा तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि ही तुम्हाला व्हिडिओ नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल. तसेच मी दाखवलेले सुदामाचे पोहे सदाशिव पेठेमधील तुम्ही नक्की ट्राय करा. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या ब्लॉगला जास्तीत जास्त तुमचं प्रेम देसा त्याप्रमाणे ह्या ब्लॉगलाही तुमचं जास्तीत जास्त प्रेम द्या. साइन ऑफ एक्स्ट्रीम JD. बाय आणि लवकरच भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.